नमस्कार, मी स्नेहा परब। आज आपण कांद्याची भाजी कशी बनवायची ते बघूया। जर कधी घरामध्ये भाजी नसेल किंवा काही प्रॉब्लेम असेल आणि भाज्या घरात नसतील तर आयत्या वेळेला काय करायचा हा प्रश्न पडतो। तर त्यासाठी आपण आपल्या घरात तर कांदे असतातच नेहमी, त्याची भाजी खूपच छान होते आणि चवीलाही खूप छान लागते। तर आपण आज कांद्याची भाजी कशी बनवायची ते बघूया। त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया। इथे मी मोठ्या आकाराचे 4 कांदे घेतले। त्यानंतर फोडणीसाठी तेल, राई, पाव चमचा राई, पाव चमचा जिरं, आलं आणि लसूण मिक्सरला जाडसर वाटून घेतलं आहे। त्यानंतर हा मालवणी मसाला आहे तो आपण घालायचा आहे त्याच्यामध्ये, तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही वापरू शकता। त्यानंतर कढीपत्ता, कढीपत्त्याची 7-8 पानं, त्यानंतर मीठ चवीपुरता आणि ही कोथिंबीर आहे। आता सध्या लॉकडाऊनमध्ये कोथिंबीर वगैरे मिळत नाही, तर मी ही कोथिंबीर ना जेव्हा उपलब्ध होती त्यावेळेला मार्केटमधून आणल्यानंतर ही स्वच्छ धुतली आहे, छान वाळवून घेतली आहे। ती आता छान वाळली आहे अशी, तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता फ्रीजमध्ये। आता बरेच दिवस झाले, जवळजवळ 1 महिना होऊन गेला असेल, त्याची छान अशी त्याचा वास आणि कलरही तसाच्या तसा आहे बघा। हे सर्व साहित्य आपल्याला लागणार। आता आपण कृतीकडे वळूया। सर्वप्रथम मी आता गॅस चालू करते। त्यावर आता आपण टोप ठेवलाय। चांगला गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये 4 चमचे तेल घातले। तेल चांगलं तापल्यानंतर आपण त्यामध्ये राई जिरं घालूया। त्यानंतर ही 7-8 कढीपत्त्याची पानं आहेत, ती जरा बारीक हाताने अशी चुरून घातली तर वास छान येतो त्याचा, ती आपण घालणार। त्यानंतर हे आलं आणि लसूण मिक्सरला मी जाडसर असं वाटून घेतलंय, ते आपण यात घालायचं। थोडा कांदा घालते, तर ते खाली लागतं नाही तर ते आल्याचा रस असतो त्यामुळे टोपाला चिटकतो, त्यामुळे थोडं मी त्यामध्ये कांदा घालून घेतलाय। ते घालूनंतर मी याचे 2 चमचे मालवणी मसाला आहे, हा तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही वापरायचा आहे, ते मी इथे घालते। आता तुम्हाला कशी तिखट किती हवा त्या प्रमाणात तुम्ही वापरायचा तो। आणि मसाला घालून झाल्यावर छान ढवळून घ्यायचं आहे आपल्याला ते। आता हे छान आपलं भाजला गेलाय मसाला, आलं लसूण आणि कांदा सुद्धा। त्यामध्ये आता हा पूर्ण कांदा चिरलेला जो आहे तो आपण घालूया। कांदा घालून झाल्यानंतर आपण तो चांगला ढवळून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याला पूर्ण आलं लसूण आणि जी फोडणी घातली ती सर्व त्या कांद्याला छान लागेल। आता यात थोडं मीठ घालूया आपण। आता थोडं म्हणजे ज्या कांद्याला लागेल तेवढं। कांदा थोड्या वेळाने थोडा बावतो, त्यामुळे मीठ घालताना थोडं प्रमाणातच घाला, त्या हिशोबामध्ये घाला, म्हणजे जो कांदा कमी थोडासा बावणार आहे। मीठ घालून झाल्यानंतर चांगलं ढवळायचं आहे आपल्याला ते। कांदा चांगला ढवळून झाला, आता आपण त्यावर झाकण ठेवूया। ते झाकणावर थोडं आपण आता पाणी घालूया, जेणेकरून कांदा शिजेल जरा। थोड्या वेळाने आपण आता हे उघडून बघूया। 2 मिनिटं झाली आहेत आता कांदा कितपत शिजलाय। अजून नाही झालं, आपण याच्यावर झाकण ठेवूया परत। थोड्या वेळाने आपण आता हे ढवळून बघायचंय आपला कांदा कितपत शिजलाय तो। ही जी सुकवलेली कोथिंबीर आहे ती मी थोडी आता इथे कट करून घालणार आहे। वासामध्ये जरा पण फरक पडत नाही कोथिंबीरीच्या, त्या सुकलेली जरी असली तरी। आणि मी फॅनच्या खाली सुकवली आहे धुवून। कोथिंबीर ताजी असेल तर त्याचा कलर तसाच्या तसा हिरवा राहतो, मस्त चेंज होत नाही त्याच्यात। कोथिंबीरचे देठ सुद्धा तुम्ही सुकवून ठेवू शकता, मग पाहिजे त्यावेळेला वाटणात वगैरे आपण घालू शकतो कोथिंबीरीचे ते देठ, किंवा आलं लसूण जेव्हा वाटतो त्यामध्ये देठ जर टाकले पूर्ण चांगले सुकलेले असतील तर त्याचा पण वास छान येतो।
कांदा आपला मऊ होत आला, अजून थोडा व्हायला हवा आहे. या भाजीत मीठ घालताना थोडं सांभाळूनच घालायला पाहिजे, कारण का नंतर तो कांदा थोडा आळतो, त्यामुळे जास्त जर मीठ झालं तर ते खारट होईल भाजी. त्यामुळे थोडं कमीच मीठ टाकायचं आधी सुरुवातीला, आणि तर थोड्या वेळाने टाकलं तरी चालेल कांदा बावल्यानंतर. आता मगाशी किती होता ना, आता बघा किती झालं. कांदा नरम झाला की ही भाजी तयार होते, पण झटपट ही भाजी, आणि चवीला पण खूप छान लागते. तुम्ही भाकरी किंवा चपाती बरोबर कशावरही खाऊ शकता. आणि कांदा आपला आता छान मऊ झाला आहे. आता मी गॅस बंद करते. अशा प्रकारे आपली ही कांद्याची भाजी तयार झाली. चवीला खूपच छान लागते. तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, आणि नक्की करून बघा. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझा व्हिडिओ लाईक करा. माझे लेटेस्ट अपडेट हवे असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.